स्टुडंट आपण पाहतोय कॅन यू रिकॉल मध्ये स्टुडंट सेकंड क्वेश्चन आणि सेकंड क्वेश्चन असा आहे व्हॉट टाइप्स ऑफ फोर्स आर यू फॅमिलियर विथ. व्हॉट टाइप्स ऑफ फोर्स म्हणजे फोर्सेसचे टाइप कोणते की जे तुम्हाला माहिती आहेत. फोर्सेसचे टाइप जे तुम्हाला माहिती असणार आहे ते कोणते टाइप्स आहेत, काय टाइप्स आहेत ते आपल्याला बोलायचंय, ते आपल्याला सांगायचंय. तर बघूयात की फोर्सेसचे कोणते टाइप्स आहेत जे स्टुडंट आपल्याला माहिती आहेत की त्या फोर्सेस बद्दल आपल्याला या ठिकाणी बोलायचंय. त्याचे नावं लिहायचे की कोणते फोर्सेस आहेत की जे आपल्या ओळखीचे आहेत, की याआधी आपण त्यांचे नाव ऐकले आहेत असे कोणते फोर्स आहेत. नंबर 1 तर स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय आहे, तर स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा एक असा फोर्स आहे की जो फोर्स की अर्थ वरती आहे. तुम्हाला माहिती आहे स्टुडंट जर एखादी वस्तू आहे ही तर ह्या वस्तूवरती पृथ्वीने अर्थने एक फोर्स लावलेला आहे. ती तो फोर्स म्हणजे अशी ती स्वतःकडे ओढून घेते, ह्या वस्तूला स्वतःकडे ओढून घेते. तो फोर्स म्हणजे स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्स आपल्या ओळखीचा फोर्स आहे. स्टुडंट दैनंदिन जीवनामध्ये स्टुडंट खूप उपयोगाला येतं हे. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा एक फोर्स आहे की जो आपल्याला माहिती आहे पृथ्वीवरच्या प्रत्येक वस्तूवर की काय अर्थवरच्या प्रत्येक वस्तूवर प्रत्येक ऑब्जेक्टवर हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. सेकंड इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. तर इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स म्हणजे नेमकं काय स्टुडंट तुम्ही आतापर्यंत पाहिलेलं आहे की पॉझिटिव्ह चार्ज अँड निगेटिव्ह चार्जेस असतात स्टुडंट, चार्ज प्रभार चार्जेस असतात. पॉझिटिव्ह चार्ज अँड निगेटिव्ह चार्ज म्हणजे चार्जेस मध्ये जे काही फोर्स असतो तर त्या फोर्सला आपण काय म्हणतो स्टुडंट इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. ओके. त्यानंतर स्टुडंट न्यूक्लिअर फोर्स. तर स्टुडंट न्यूक्लिअर फोर्स म्हणजे नेमकं काय आहे, तर न्यूक्लियस मध्ये असणारे प्रोटॉन आणि न्यूट्रॉन यांच्यामध्ये जो काय फोर्स असतो, न्यूक्लियस मध्ये जो असणारा फोर्स आहे तो म्हणजे काय स्टुडंट न्यूक्लिअर फोर्स. इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स बद्दल आपण आताच बोलतो. इलेक्ट्रो म्हणजे स्टुडंट इथून इथपर्यंत इलेक्ट्रॉन घडतं, इलेक्ट्रॉनवर निगेटिव्ह चार्ज असतो. म्हणजे चार्जेस वरती जो असणारा जो काही फोर्स आहे तो म्हणजे कोणता स्टुडंट इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स. न्यूक्लिअर फोर्स म्हणजे नेमका काय स्टुडंट, तर एखादा जो ऍटम आहे त्याचा जो न्यूक्लियस आहे तर त्या न्यूक्लियस मध्ये जो असणारा जो फोर्स आहे तर त्या फोर्सला आपण न्यूक्लिअर फोर्स म्हणतो. न्यूक्लियस मध्ये असणारा फोर्स न्यूक्लिअर फोर्स. मस्क्युलर फोर्स तर स्टुडंट जे मसल्स आहेत आपल्या मसल्स तर ज्या मसल्सचे स्टुडंट त्या मसल्सला आपण म्हणतो मस्क्युलर फोर्स. स्टुडंट फ्रिक्शनल फोर्स. फ्रिक्शनल मसल्स म्हणजे समज मास. ओके. फ्रिक्शनल म्हणजे स्टुडंट घर्षण. तर घर्षणाचा जो फोर्स आहे त्याला आपण स्टुडंट काय म्हणतो फ्रिक्शनल फोर्स. बघा स्टुडंट जर हे दोन हात एकमेकांवरती जर घासा फ्रिक्शन करा तर फ्रिक्शन केल्यानंतर स्टुडंट दोन्ही पण हात आपले गरम झालेले असतात. म्हणून स्टुडंट फोर्स हा एक फोर्स आहे कोणता फ्रिक्शनल फोर्स. त्यानंतर स्टुडंट मॅग्नेटिक फोर्स. मॅग्नेट तर स्टुडंट तुम्हाला माहिती आहे मॅग्नेट म्हणजे नेमकं काय, त्यालाच आपण बोलतो लव चुंबक. लव चुंबक बोलतो ना स्टुडंट आपण त्याला, ते असतं मॅग्नेट. तर सगळ्यांना सांगण्यात येतंय जर बघून घ्या एक साधं सिंपल तुम्हाला एक्झाम्पल देतो की मॅग्नेटिक फोर्स हा असतो का, तर असतो स्टुडंट. बघून घ्या एक एक्झाम्पल चांगल्या पद्धतीचं एक्झाम्पल देतो की काय सपोज ही एक गटार आहे स्टुडंट. ओके. हे गटार आहे तर गटारीमध्ये सहसा कोण हात घालणार का, नाही घालत. पण गटारी शेजारी जर आपण एखाद्या दिवशी उभा आहेत असं मित्रांसोबत जर गप्पा मारतोय आणि गप्पा मारत असताना आपल्या हातातली गाडीची आपल्या बाईकची चावी जर त्या गटारीत पडली तर ती चावीत काही तुम्हाला स्टुडंट वरून दिसणार नाही. मग स्टुडंट तुम्ही कसं करणार, हात घालणार का गटारीमध्ये, नाही. तर मग तुमच्याकडे आपल्याकडे एक स्टुडंट साधं सोपं एक एक्झाम्पल आहे की चावी ही प्लास्टिकची नसते, तुम्हाला माहिती आहे स्टुडंट, ती मेटलची असते, लोखंडाची असते. ओके. ओके. तर स्टुडंट आपण काय करणार, एका दोरीला किंवा एका तारीला मॅग्नेट बांधणार. काय बांधणार स्टुडंट, आपण मॅग्नेट बांधणार आणि ते मॅग्नेट स्टुडंट आपण ह्या गटारीमध्ये सोडणार. तर गटारीमध्ये सोडल्यामुळे स्टुडंट ही जी काही चावी आहे स्टुडंट ती चावी ह्या मॅग्नेटला अशी काय येते चिटकून येते. म्हणजे स्टुडंट की जो काही मॅग्नेट आहे त्या मॅग्नेटने स्टुडंट काय उचललं, मॅग्नेटची चावी उचलली स्टुडंट, म्हणजे मॅग्नेटनी फोर्स लावला म्हणजे तो जो फोर्स आहे त्याला आपण मॅग्नेटिक फोर्स म्हणतो. चला तर स्टुडंट पाठ करा, पटापट पाठ करा. पहिला फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, दुसरा फोर्स आहे इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे, न्यूक्लिअर फोर्स आहे, मस्क्युलर फोर्स आहे, फ्रिक्शनल फोर्स आहे, मॅग्नेटिक फोर्स आहे. म्हणजे फोर्सेस कोणते कोणते तुम्हाला माहिती झालं ना. काय काय बघा स्टुडंट, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स आहे, न्यूक्लिअर फोर्स आहे, मस्क्युलर फोर्स आहे, फ्रिक्शनल फोर्स आहे आणि स्टुडंट शेवटचा फोर्स म्हणजे मॅग्नेटिक फोर्स आहे. स्टुडंट दीज आर दी फोर्सेस आर द फॅमिलियर विथ अस. हे फोर्सेस आपल्याला माहिती आहेत, ओळखीचे आहेत. त्यानंतर स्टुडंट तिसरा प्रश्न आहे तो कॅन यू रिकॉल मधला. तर स्टुडंट हे फोर्सेस लक्षात ठेवा, हे आपल्याला लागणार आहेत. ओके. व्हॉट डू यू नो अबाउट ग्रॅव्हिटेशनल फोर्स.
तर स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्स बद्दल तुम्हाला काय माहिती आहे बघा. व्हॉट डू यू नो. नो म्हणजे माहिती असणे. व्हॉट डू यू काय तुम्हाला तुम्हाला काय माहिती आहे स्टुडंट अबाउट च्या विषयी. तुम्हाला ग्रॅव्हिटेशनल फोर्स ओके गुरुत्व ग्रॅव्हिटेशनल फोर्स गुरुत्वाकर्षण जो बल आहे जे ग्रॅव्हिटेशनल जे फोर्स आहे स्टुडंट तर त्या ग्रॅव्हिटेशनल फोर्स बद्दल विषयी तुम्हाला काय माहिती आहे असा आपला तिसरा प्रश्न आहे. ग्रॅव्हिटेशनल फोर्स बद्दल आपल्याला काय माहिती आहे तर बघून घ्या. तुम्हाला एवढं तर माहिती आहे काय पृथ्वीचं जे काय अर्थचा जो काय फोर्स आहे तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि तो कशावर आहे ऑब्जेक्ट वरती आहे आणि काय करतो ओढून घेतो अर्थकडे ओढून घेतो. बघा अर्थ इथं पेन आहे सोडला अर्थने ओढून घेतला म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स काय म्हणजे नेमका काय आहे की हा एक अर्थचा जो फोर्स आहे तो फोर्स काय करतो एखाद्या ऑब्जेक्टला स्वतःकडे ओढून घेतो तो म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे असं आम्हाला माहिती आहे. आणि स्टुडंट हा पूर्ण जगभर आहे पूर्ण पृथ्वीवर हा हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ युनिव्हर्सल फोर्स. बघा ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ युनिव्हर्सल फोर्स म्हणजे हा वैश्विक फोर्स आहे. वैश्विक फोर्स म्हणजे नेमकं काय हा पूर्ण जगभर आहे म्हणून ह्याला युनिव्हर्सल फोर्स म्हणायचं. म्हणजे असं नाही अमेरिकेमध्ये वेगळा फोर्स आहे लंडनमध्ये वेगळा फोर्स आहे भारतामध्ये वेगळा फोर्स आहे. नो अर्थ वरती सगळीकडे हा एकच फोर्स आहे म्हणून स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्सला म्हणलेलं आहे युनिव्हर्सल फोर्स. आणि हा कसला फोर्स आहे काय आहे नेमकं तर बघा फोर्स विच इज अप्लाइड. हा जो काय फोर्स आहे अप्लाइड बाय द अर्थ कोण लावते हा फोर्स अर्थ लावते. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा तुम्ही आम्ही लावित नाहीत हा फोर्स कोण लावतं स्टुडंट अर्थ लावते. कसा लावते टू पुल ओके ओढते कुणाला ओढते ऑब्जेक्ट म्हणजे वस्तूला. हा पेन आहे ना पेन सोडला अर्थने ओढला म्हणजे स्टुडंट हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे हा फोर्स कोण लावतं अर्थ लावते. कोणावर लावते ऑब्जेक्टवर लावते काय करते स्वतःकडे ओढते टुवर्ड्स इटसेल्फ पुल टुवर्ड्स इटसेल्फ ऑब्जेक्टला स्वतःकडे ओढते. अर्थ काय करते स्टुडंट ऑब्जेक्टला स्वतःकडे ओढते इज नोन ॲज ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि त्यालाच आपण म्हणतो ग्रॅव्हिटेशनल फोर्स. म्हणजे नेमका बघा हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो पूर्ण अर्थ वरती आहे पूर्ण युनिव्हर्स मध्ये आहे स्टुडंट पूर्ण जगात आहे म्हणून स्टुडंट याला म्हणलं युनिव्हर्सल फोर्स. युनिव्हर्सल म्हणजे वैश्विक हा एक वैश्विक बल आहे स्टुडंट. ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ युनिव्हर्सल फोर्स पहिला स्टेटमेंट. सेकंड काय स्टुडंट हा जो काय फोर्स आहे विच इज अप्लाइड बाय द अर्थ कोण लावता हा फोर्स अर्थ लावते काय करते पुल ओढते कुणाला ऑब्जेक्टला कुठं टुवर्ड्स इटसेल्फ स्वतःकडे ओढते ओके. अँड त्यालाच इज नोन ॲज ह्याच माहितीला आपण काय म्हणतो स्टुडंट ग्रॅव्हिटेशनल फोर्स म्हणतो. ज्यावेळेस एखाद्या वस्तूला अर्थ ओढून घेते स्वतःकडे तर तो जो काय फोर्स आहे त्या फोर्सला काय म्हणतो स्टुडंट आपण ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर स्टुडंट हा तिसरा कॅनेरिकलचा क्वेश्चन संपलेला आहे. तर स्टुडंट आपण आता जाणार आहोत की या ग्रॅव्हिटेशन वर्ड पहिल्या टॉपिक कडे. हा ग्रॅव्हिटेशन हा जो काही फोर्स आहे ग्रॅव्हिटेशनल इट इज अ पॉवर ऑफ द अर्थ हा जो ग्रॅव्हिटेशन वर्ड आहे तो पहिल्यांदा कुणी वापरला कोणता सायंटिस्ट होता की त्याने ही पहिल्यांदा माहिती शोधून काढली तर हे सुद्धा आपल्याला आता नेक्स्ट टॉपिक मध्ये बघायचं आहे ग्रॅव्हिटेशन. चला बघूया. हॅलो स्टुडंट आपण लर्न करतोय स्टुडंट वन आणि त्यामध्ये ग्रॅव्हिटेशन स्टुडंट ग्रॅव्हिटेशन आपण आताच पाहिलं की कॅन यू रिकॉलचे स्टुडंट 3 क्वेश्चन्स आणि आता आपला टॉपिक पहिला पॉइंट चाललाय आणि तो पहिला टॉपिक म्हणजे स्टुडंट व्हेरी इम्पॉर्टंट इज द ग्रॅव्हिटेशन. मग स्टुडंट ग्रॅव्हिटेशन हा जो पॉइंट आहे तो आपल्याला आहे. ग्रॅव्हिटेशन हा वर्ड कोणाशी रिलेटेड आहे त्याबद्दल आपलं बोलणं झालेलं आहे. ग्रॅव्हिटेशन दिस वर्ड इज रिलेटेड टू द अर्थ अँड ग्रॅव्हिटेशन इज द पॉवर ऑफ द अर्थ. ओके नाव ऍक्च्युली काय प्रक्रिया आहे काय प्रोसेस आहे काय हा एक्सपेरिमेंट आहे ते आपण लर्न करणार आहेत. नाव स्टुडंट हिअर वन बाय वन चेक. ग्रॅव्हिटेशन इज द फेनॉमेनॉन. स्टुडंट दिस इज वन टाइप ऑफ एक्सपेरिमेंट. हा एक प्रयोग आहे जो आयझॅक न्यूटनने पहिल्यांदा सांगितला. बघा ग्रॅव्हिटेशन फेनॉमेनॉन डिस्कवर्ड बाय सर आयझॅक न्यूटन. म्हणजे स्टुडंट आलेलं आहे की हा जो काही फोर्स आहे हा जो काही ग्रॅव्हिटेशन हा जो काही कन्सेप्ट आहे तो पहिल्यांदा कुणी त्याचा सर्च केला तर त्याचं नाव आहे स्टुडंट आयझॅक न्यूटन. सर आयझॅक न्यूटन इज द नेम ऑफ द सायंटिस्ट. म्हणजे स्टुडंट सर आयझॅक न्यूटन हे एक सायंटिस्टचं नाव आहे आणि त्या सायंटिस्टने ही संकल्पना आणली ती म्हणजे ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशन दिस इज एक्सपेरिमेंट डिस्कवर्ड बाय सर आयझॅक
न्यूटन. आयझॅक न्यूटनने स्टुडंट हा कन्सेप्ट आणला. तो म्हणजे कोणता स्टुडंट? तर ग्रॅव्हिटेशन. कोणता कन्सेप्ट? ग्रॅव्हिटेशन. दिस कन्सेप्ट हा आणला. कुणी आणला स्टुडंट? तर सर आयझॅक न्यूटन. नाव स्टुडंट, ही डिस्कवर्ड, काय शोध लावला त्याने ऍक्च्युली? ही डिस्कवर्ड द फोर्स. म्हणजे स्टुडंट ग्रॅव्हिटेशन आहे. ग्रॅव्हिटेशन हा एक फोर्स म्हणून त्याने डिस्कवर्ड केला स्टुडंट. ही डिस्कवर्ड द फोर्स बाय सीइंग. काय पाहत असताना स्टुडंट हा त्याने शोध लावला? ही बाय सीइंग ऍपल फॉल फ्रॉम अ ट्री ऑन द ग्राउंड. बघा स्टुडंट, म्हणजे हा जो काही ग्रॅव्हिटेशन, हा जो काही फोर्स आहे, तो फोर्स, त्या फोर्सचा त्याने कसा शोध लावला स्टुडंट? तर एक ट्री, एक झाडावरून स्टुडंट सफरचंद खाली पडत असताना त्याने हा शोध लावला. ही डिस्कवर्ड द फोर्स बाय सीइंग अन ऍपल, बाय सीइंग अन ऍपल, बाय सीइंग अन ऍपल फॉल फ्रॉम अ ट्री ऑन द ग्राउंड. म्हणजे स्टुडंट एका झाडाचं एक सफरचंद खाली पडत असताना की त्याने हा शोध लावला. ग्रॅव्हिटेशन इज द फोर्स. ग्रॅव्हिटेशन इज द फोर्स. ग्रॅव्हिटेशन फोर्स आहे असा त्याने शोध लावला. कधी? की ज्या वेळेस एक ऍपल एक ऍपल ट्रीचं ऍपल तर स्टुडंट खाली पडत असताना त्याने हा शोध लावला. म्हणजे ऍक्च्युली नाव सी हिअर, सपोज स्टुडंट, दिस इज अ ट्री. Student, this is a tree, suppose, and these are the apples. These are the apples to the tree. Student, this apple fall from the tree. जर ह्या ट्रीचं स्टुडंट हे जर ऍपल असं खाली पडताना त्याने पाहिलं, तर हे पाहत असताना स्टुडंट त्याने ग्रॅव्हिटेशन या फोर्सचा शोध लावला. म्हणजे स्टुडंट ग्रॅव्हिटेशन इज द फोर्स हे त्याने कधी शोध लावला? काय करत असताना पाहिला? तर स्टुडंट, ही डिस्कवर्ड द फोर्स बाय सीइंग एन ऍपल फॉल. फॉल म्हणजे पडणे. फ्रॉम अ ट्री ऑन द ग्राउंड. तर स्टुडंट, ट्री म्हणजे झाड, ग्राउंड म्हणजे जमीन, तर मैदान. तर स्टुडंट, एका झाडाचं एक ऍपल ग्राउंडवर पडत असताना त्याने पाहिलं आणि त्याने शोध लावला की जो ग्रॅव्हिटेशन तो म्हणजे नेमकं काय स्टुडंट? एक फोर्स आहे. अशा टाइपमध्ये त्याने शोध लावला. न्यूटन्स वंडर्ड. आणि स्टुडंट, ते जे काही सफरचंद आहे खाली पडत असताना, खाली पडल्यानंतर त्याने ज्यावेळेस पाहिलं त्यावेळेस त्याला आश्चर्य वाटलं. न्यूटन वंडर्ड म्हणजे त्याला आश्चर्य वाटलं. तर स्टुडंट, काय आश्चर्य वाटलं त्याला? तर बघूयात आपण. व्हाय ऑल ऍपल्स फॉल व्हर्टिकली डाऊनवर्ड. त्याला असं वाटलं की हे जे काही झाडाचे जे काही ऍपल्स आहेत, हे जे ऍपल्स आहेत हे डाऊनवर्ड. डाऊनवर्ड म्हणजे खाली. डाऊनवर्ड म्हणजे काय स्टुडंट? खाली. तर हे झाडाचे जे काही सगळे ट्रीचे सगळे ऍपल्स आहेत तर ते खालीच कसे पडतात? सगळेच्या सगळेच. एखादं ऍपल असं तिरपं का नाही जात? तर असं त्याला आश्चर्य वाटलं. वाय ऑल, का ऑल ऍपल्स फॉल व्हर्टिकली डाऊनवर्ड? का फक्त का सगळे ऍपल व्हर्टिकली डाऊनवर्डच पडतात? काही ऍपल असे तिरपे का जात नाहीत? तर स्टुडंट, अशा पद्धतीने त्याला आश्चर्य वाटलं. बघा काय काय आश्चर्य वाटलंय. वाय ऑल ऍपल्स फॉल व्हर्टिकली डाऊनवर्ड. सगळेच ऍपल व्हर्टिकली उभे खाली का पडतात? अँड नॉट अँड अँगल म्हणजे तिरपे का जात नाहीत? हे त्याला पहिलं आश्चर्य वाटलं. स्टुडंट, दुसरं आश्चर्य त्याला काय वाटलं? वाय डू दे नॉट फ्लाय ऑफ इन द हॉरिझॉन्टल डायरेक्शन. म्हणजे स्टुडंट, व्हाय डू दे नॉट, वाय चा अर्थ तुम्हाला माहितीये का? डू दे नॉट, नॉट नाही, फ्लाय ऑफ इन हॉरिझॉन्टल डायरेक्शन. हॉरिझॉन्टल डायरेक्शन म्हणजे आडवी डायरेक्शन. व्हर्टिकल डायरेक्शन ही डायरेक्शन म्हणजे उभी डायरेक्शन. हॉरिझॉन्टल डायरेक्शन म्हणजे स्टुडंट आडवी डायरेक्शन. म्हणजे स्टुडंट, त्याला दोन प्रकारचे आश्चर्य वाटलेत. काय आश्चर्य वाटले बघा? की ज्यावेळेस त्याने वाय ऑल ऍपल्स फॉल व्हर्टिकली डाऊनवर्ड, त्याला आश्चर्य वाटलं की ह्या ट्रीचे सगळे ऍपल्स सगळे डाऊनवर्डच का पडतात? सगळे ऍपल हे खालीच का पडतात? व्हर्टिकली डाऊनवर्डच का पडतात? काही ऍपल असे तिरपे का जात नाहीत? ह्याचं त्याला आश्चर्य वाटलं. दुसरं आश्चर्य काय वाटलं बघा? वाय डू दे नॉट फ्लाय ऑफ इन हॉरिझॉन्टल डायरेक्शन. काही जे ऍपल्स आहेत ते असे हॉरिझॉन्टल डायरेक्शनने का जात नाहीत? असे त्याला दोन आश्चर्य वाटलेले आहेत स्टुडंट. काय आश्चर्य आहेत बघा? परत बघूयात स्टुडंट. ग्रॅव्हिटेशन फेनॉमेनॉन बद्दल आपण एकदा रिवाइज करूयात. काय? ग्रॅव्हिटेशन, दिस फेनॉमेनॉन इज डिस्कवर्ड बाय द सर आयझॅक न्यूटन. आयझॅक न्यूटन इज द नेम ऑफ द सायंटिस्ट. या सायंटिस्टने स्टुडंट ह्या ग्रॅव्हिटेशन फेनॉमेनॉन ह्या एक्सपेरिमेंटचा शोध लावला. आणि तो ग्रॅव्हिटेशन हा काय आहे? तर त्यांनी दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये सांगितलं की हे जे काही ग्रॅव्हिटेशन आहे तर ते काय एक फोर्स आहे.
आणि फोर्सचा शोध लावला. कसा लावला? की ज्या वेळेस तो एक ऍपल जमिनीवर पडत असताना, एक एक ऍपल, ट्रीचं ऍपल जमिनीवर पडत असताना ज्यावेळेस त्याने पाहिलं, त्यावेळेस त्याने एका फोर्सचा शोध लावला. आणि स्टुडंट, ज्यावेळेस ऍपल खाली पडत होतं, की त्यावेळेस ते पाहून न्यूटन आश्चर्यचकित झाला. न्यूटन वंडर्ड. काय झालं स्टुडंट आश्चर्यचकित? तर वाय ऑल ऍपल्स, त्याला वाटलं अरे का असं होतंय, सगळेच्या सगळेच ऍपल्स खाली का पडतायत, सगळेच्या सगळेच ऍपल डाऊनवर्ड, व्हर्टिकली डाऊनवर्ड का पडतायत स्टुडंट? काही ऍपल असे नॉट अँड, काही ऍपल असे अँगल मध्ये काय नाहीत पडत? तर स्टुडंट, हे जे काय काही ऍपल्स आहेत असे तिरपे का नाहीत खाली पडू शकत? तर स्टुडंट, असं त्याला आश्चर्य वाटलं. आणि स्टुडंट बघा, तर दुसरं आश्चर्य त्याला असं वाटलं की काही ऍपल असे हॉरिझॉन्टल डायरेक्शनने का पडत नाहीत, हॉरिझॉन्टल डायरेक्शनने असे ते का जात नाहीत, असं त्याला दुसरं आश्चर्य वाटलं. वाय डू दे नॉट फ्लाय ऑफ हॉरिझॉन्टल डायरेक्शन, आडव्या डायरेक्शनने सफरचंद का खाली पडत नाहीत, असं त्याला आश्चर्य वाटलं. तर स्टुडंट, दिस इज द फेनोमेनॉन ऑफ द ग्रॅव्हिटेशन, दिस इज द स्टोरी ऑफ द ग्रॅव्हिटेशन. नाव स्टुडंट, हे सगळं पाहिल्यानंतर याच्यावर त्याने चांगल्या प्रकारे विचार केला. आफ्टर द मच थॉट्स, तर स्टुडंट, हे भरपूर पद्धतीने त्याने वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्याच्यावर विचार केला. आणि स्टुडंट, त्याने त्याच्यावर काय काढले स्टुडंट? कन्क्लुजन्स काढले. कन्क्लुजन म्हणजे स्टुडंट बऱ्याच प्रकारचं त्याने निरीक्षण केलं, त्याच्यावर विचार केला आणि स्टुडंट त्याने कन्क्लुजन काढलं. तर कन्क्लुजन काय बघा, अर्थ मस्ट अट्रॅक्टिंग ऍपल टुवर्ड्स इटसेल्फ. तर तो असं म्हणतो की अर्थ मस्ट अट्रॅक्टिंग, जी अर्थ आहे, अर्थ म्हणजे पृथ्वी, जी अर्थ आहे ती मस्ट अट्रॅक्ट, म्हणजे अर्थ ही स्वतःच ऍपलला अट्रॅक्ट करत असेल स्वतःकडे. तर स्टुडंट, मिनिंग बघूयात आपण. अर्थ म्हणजे पृथ्वी, मस्ट म्हणजे, मस्टचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, अट्रॅक्टिंग आकर्षित करणे, ऍपल सफरचंद, टुवर्ड्स इटसेल्फ, टुवर्ड्स म्हणजे त्यांच्याकडे, इटसेल्फ म्हणजे स्वतःकडे. म्हणजे अर्थ काय करते स्टुडंट? तर ऍपलला अट्रॅक्ट करतेच करतेच. मस्ट म्हणजे अर्थ काय करते? ऍपलला अट्रॅक्ट, आकर्षित करतेच. कुठं? टुवर्ड्स इटसेल्फ, स्वतःकडे आकर्षित करते. स्टुडंट, म्हणजे त्याचं पहिलं कन्क्लुजन असं आहे की हे जे काही ऍपल आहे, तर ऍपल स्वतःकडे पडत नाही, तर ऍपलला अट्रॅक्ट करते अर्थ स्वतःकडे. ऍपलला अट्रॅक्ट करते अर्थ कुठे आहे? स्वतःकडे. बघा, हे कन्क्लुजन आहे न्यूटनचं. अर्थ मस्ट अट्रॅक्टिंग द ऍपल, म्हणजे अर्थ काय करते? मस्ट अट्रॅक्टिंग द ऍपल टुवर्ड्स इटसेल्फ, म्हणजे अर्थ ही स्वतः ऍपललाच स्वतःकडे खेचून घेते, स्वतःकडे अट्रॅक्ट करते. आज त्याचं पहिलं कन्क्लुजन आहे न्यूटनचं. न्यूटन्स फर्स्ट कन्क्लुजन इज दॅट अर्थ मस्ट अट्रॅक्टिंग ऍपल टुवर्ड्स इटसेल्फ, स्वतःकडे ऍपलला आकर्षित करून घेते. कोण स्टुडंट? तर अर्थ. स्टुडंट, सेकंड त्याचं जे काही कन्क्लुजन आहे ते काय बघा, अट्रॅक्टिव्ह फोर्स मस्ट बी डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ. जो काय अट्रॅक्ट करणारा अर्थचा जो काही आहे. नाव स्टुडंट, इथं मी तुम्हाला समजावून सांगतो बघा. पहा सगळे स्टुडंट, ही अर्थ त्याच्यावर स्टुडंट हे ऍपलचं ट्री, त्याला हे ऍपल्स, तुम्ही म्हणणार निळे ऍपल कसं काय आले सर? नाही, ते लाल समजा तुम्ही. ओके, तर स्टुडंट, हे त्याचे ऍपल्स, त्याला आपण लाल करूयात, कारण की ऍपल हे निळे नसतात मित्रांनो. ओके, ओके, तर स्टुडंट, हे जे काही ऍपल्स आहेत त्या ऍपल्सला ही अर्थ स्वतःकडे खेचून घेते. हे त्याचं पहिलं कन्क्लुजन आहे. दुसरं कन्क्लुजन काय बघा, अट्रॅक्टिव्ह फोर्स मस्ट बी डायरेक्टेड टुवर्ड सेंटर ऑफ द अर्थ, म्हणजे ही अर्थ आहे, ही अर्थचं जे काही सेंटर आहे, तर ही जे काही डायरेक्शन, अट्रॅक्टिव्ह फोर्स मस्ट बी डायरेक्टेड, हे जे काही अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे, म्हणजे अर्थ ह्या ऍपल्सला अट्रॅक्ट करते. तो अट्रॅक्ट करणारा जो काही फोर्स आहे त्याची डायरेक्शन टुवर्ड द सेंटर आहे, टुवर्ड द सेंटर आहे. पण स्टुडंट, ही अर्थ खूप मोठी असल्या कारणामुळे आपल्याला ऍपल असं सरळ पडताना दिसतं, बट ऍक्च्युली तर ते कसं असतं स्टुडंट? दॅट अट्रॅक्टेड टुवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, दॅट अट्रॅक्टेड टुवर्ड द व्हॉट स्टुडंट? सेंटर ऑफ द अर्थ असं आहे. ओके, द डायरेक्शन फ्रॉम एन ऍपल, बघा, the direction from an apple on the tree to the center of the earth
is vertically direction, the position of the apple vertically downward direction. म्हणजे ऍक्च्युली काय होतं बघा स्टुडंट, इकडे आपली अर्थ आहे स्टुडंट, अर्थ वरती एक ट्री आहे, ट्रीला स्टुडंट छोटे छोटे ऍपल आलेले आहेत. तर स्टुडंट ऍपलला अर्थ स्वतःकडे खेचून घेते, स्वतःकडे अर्थ खेचून घेते, म्हणजे अर्थ हे अट्रॅक्टिव्ह फोर्स लावते ऍपलवर. अर्थ काय करते, अट्रॅक्टिव्ह फोर्स लावते ऍपलवर आणि ऍपलला स्वतःकडे खेचून घेते. हे झालं पहिलं कन्क्लुजन. आणि जो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे स्टुडंट, अट्रॅक्टिव्ह जो फोर्स आहे, त्या अट्रॅक्टिव्ह फोर्सची जी काही डायरेक्शन आहे स्टुडंट, ती कुठे स्टुडंट, टुवर्ड दी सेंटर. अट्रॅक्टिव्ह फोर्सची जी डायरेक्शन आहे स्टुडंट, ती कुठे, टुवर्ड दी सेंटर. आणि म्हणून स्टुडंट आता बघा, डायरेक्शन फ्रॉम अन ऍपल, हे जे काही ऍपल आहे, तर ऍपल हे सरळ खाली पडतं, पण स्टुडंट याची डायरेक्शन आपल्याला सेंटरकडे असते. व्हर्टिकली अर्थ इज अ व्हर्टिकल डायरेक्शन ऍट द पोझिशन ऑफ द ऍपल. आणि हे जे काय अर्थचं जे काय सेंटर आहे स्टुडंट, ते ऍपलच्या खाली आहे. ऍक्च्युली ही डायरेक्शन सेंटरकडे आहे स्टुडंट, पण म्हणून आपल्याला वरती अर्थच्या सरफेस वरती असं वाटतं की हे जे काही ऍपल आहे त्याची डायरेक्शन कशी दिसते आपल्याला, मग ते व्हर्टिकली डाऊनवर्ड दिसते. ऍक्च्युली द फोर्स ऑफ द डायरेक्शन ऑफ द अट्रॅक्टिव्ह फोर्स डायरेक्टेड टुवर्ड द सेंटर. अट्रॅक्टिव्ह फोर्सची डायरेक्शन खरी कुठे स्टुडंट, सेंटरकडे आहे, पण स्टुडंट आपण अर्थ सरफेसवर आहोत, त्यामुळे स्टुडंट ती कशी वाटते आपल्याला, व्हर्टिकली डाऊनवर्ड वाटते. तर अशा प्रकारे स्टुडंट ही न्यूटन्सचे कन्क्लुजन आहे आणि हा न्यूटन्सचा फेनॉमेनॉन आहे. दिस इज द फेनॉमेनॉन ऑफ न्यूटन, न्यूटनचा एक्सपेरिमेंट. आणि स्टुडंट दीज आर द कन्क्लुजन्स आफ्टर द एक्सपेरिमेंट. एक्सपेरिमेंटवर त्याने विचार करून काढलेले स्टुडंट हे आहेत त्याचे कन्क्लुजन्स. चला तर स्टुडंट एकदा रिव्हिजन करूयात. तर ग्रॅव्हिटेशन बघा, ग्रॅव्हिटेशन हा एक स्टुडंट प्रयोग आहे, त्याच्यामध्ये त्याचाच जो शोध आहे तो कुणी लावलाय, स्टुडंट आयझॅक न्यूटनने लावलाय. आणि स्टुडंट ही डिस्कवर्ड, त्याने काय शोधून काढला, एक फोर्स शोधला. कधी फोर्स शोधला, की ज्यावेळेस एका ट्रीचं ऍपल खाली पडत असताना त्याला दिसलं, त्यावेळेस त्याने एक फोर्स आहे असा त्याने शोध लावला. तर स्टुडंट न्यूटनला आश्चर्य काय वाटले, त्याला असे आश्चर्य वाटले की सगळेच ऍपल डाऊनवर्ड खाली का पडतात, असे तिरपे का जात नाहीत, सगळे खालीच व्हर्टिकली डाऊनवर्ड का पडतात, असे तिरपे का जात नाहीत. आणि त्याचं दुसरं आश्चर्य त्याला असं वाटलं, जसे खाली पडतात ऍपल्स असे आडवे का जात नाहीत, अर्थला पॅरलल असे का जात नाहीत. तर असं त्याला वाटलं, हे त्याचं दुसरं आश्चर्य. हे झाल्यानंतर स्टुडंट त्याने बराच विचार केला आणि विचारार्थी स्टुडंट त्याने काही कन्क्लुजन्स काढले. ते कन्क्लुजन असे आहेत, अर्थ मस्ट बी अट्रॅक्टिंग ऍपल टुवर्ड इटसेल्फ. अर्थ काय करते स्टुडंट, दॅट द ऍपल अट्रॅक्टिंग टुवर्ड्स इटसेल्फ. जे काय ऍपल्स आहेत त्यांना स्वतःकडे स्टुडंट अट्रॅक्ट करते. कोण करते, अर्थ करते. म्हणजे हा जो अट्रॅक्टिव्ह फोर्स कुणाचा आहे, तर कुणाचा आहे, तो अर्थचा आहे. ओके, दॅट अट्रॅक्टिव्ह फोर्स. आता तो अट्रॅक्टिव्ह फोर्स आहे स्टुडंट, त्या अट्रॅक्टिव्ह फोर्सची जी काही डायरेक्शन आहे ती कुठे स्टुडंट, डायरेक्टेड टुवर्ड सेंटर ऑफ द अर्थ. अर्थच्या सेंटरकडे स्टुडंट त्याची डायरेक्शन आहे. द डायरेक्शन फ्रॉम अन ऍपल. आता पुढे बघा, डायरेक्शन फ्रॉम कुठून स्टुडंट, जिथं ऍपलची पोझिशन आहे हिथं, हे ऍपल म्हणजे ऍपलची पोझिशन आता हिथं आहे. ओके, ऍपल कुठे, ऑन द ट्री. तर ती ऍपलची जी काही पोझिशन आहे, तर त्या पोझिशन पासून अट्रॅक्टिव्ह फोर्सची डायरेक्शन कुठे आहे स्टुडंट, टुवर्ड दी सेंटर ऑफ दी अर्थ. पण स्टुडंट आपण अर्थ सरफेसवर राहतो, त्यामुळे स्टुडंट आपल्याला फक्त इथून एवढाच भाग दिसतो आणि त्यामुळे स्टुडंट ते जे काही ऍपल आहे ते आपल्याला सरळ खाली पडताना दिसतं. सो दॅट स्टुडंट दिस इज द व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शन. ओके, एक्झॅक्टली राईट. स्टुडंट रिवाइज करा, एकदा मस्तपैकी लिहून काढा आणि स्टुडंट याला परत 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 रिपीट करा. स्टुडंट आपण लर्न करतोय ते म्हणजे स्टुडंट ग्रॅव्हिटेशन चॅप्टर. अँड ग्रॅव्हिटेशन चॅप्टर मध्ये स्टुडंट आपण आताच बघितलं, तर ग्रॅव्हिटेशन हा जो काय फेनॉमेनॉन आहे तो नेमकं काय आहे. ग्रॅव्हिटेशन फेनॉमेनॉन सर एक्झॅक्ट न्यूटनने शोधला, स्टुडंट डिस्कवर्ड केला. आणि न्यूटनने काय कन्क्लुजन काढले ते देखील आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. आणि स्टुडंट आता आपण स्टुडंट पाहतोय ते म्हणजे स्टुडंट पहिल्यांदा स्टुडंट ही जी काही फिगर आहे त्या फिगरचं ऑब्झर्वेशन करा. स्टुडंट दिस इज द अर्थ. ओके, इज द अर्थ. स्टुडंट इज द tree of apple, and below of this tree here scientist seated there, and the name of the scientist is Isaac Newton. Student, this is the moon, gravitational force between the moon and the earth. Student, these all are the apples.
of the red colors and this one apple is in the ear, meaning is student this is the falling apple. म्हणजे स्टुडंट हे जे काय ऍपल आहे ते अर्थ वरती पडतंय, मीन स्टुडंट दिस इज द फॉलिंग ऍपल. नाव तर स्टुडंट एवढं सगळं हा जो एक्सपेरिमेंट पाहत असताना या न्यूटन्सला काही क्वेश्चन्स पडलेले आहेत, काही त्याच्या मनामध्ये विचार आला की असं काय होणार आहे. बघा तर स्टुडंट क्वेश्चन काय या ठिकाणी दिलाय. तर स्टुडंट ही जी काय फिगर आहे त्या फिगर मध्ये पहा स्टुडंट की जी ऍपल फॉल होताना दिसतंय त्याची जी डायरेक्शन स्टुडंट कुठं असणार स्टुडंट, टुवर्ड दी सेंटर ऑफ दी अर्थ. पण स्टुडंट ते आपल्याला अर्थ वरती असं वाटणार, वर्टिकली डाऊनवर्ड, meaning स्टुडंट परपेंडिक्युलर टू द अर्थ सरफेस, परपेंडिक्युलर टू द अर्थ सरफेस वाटणार. ओके, नाव स्टुडंट व्हॉट इज द ऍक्च्युअली क्वेश्चन्स. तुम्हाला फिगर समजून गेलेली स्टुडंट, तर आता आपण क्वेश्चन कडे जातोय. तर बघा ही अर्थ आहे, ट्री आहे, ऍपलचं ट्री आहे, ऍपल खाली पडतंय हवेत इथं फॉलिंग ऍपल. आणि स्टुडंट हा मून आहे, आणि स्टुडंट मून हा कोण आहे स्टुडंट, मून हा एक उपग्रह आहे. कोणाचा स्टुडंट, तर अर्थचा उपग्रह. ग्रह आणि उपग्रह काय असतं स्टुडंट, तर ग्रह म्हणजे नेमकं काय, जे ताऱ्याभोवती फिरतात त्यांना आपण स्टुडंट ग्रह म्हणतो. उपग्रह म्हणजे नेमकं काय स्टुडंट, जे ग्रहाभोवती फिरणारे जे गोल असतात त्यांना उपग्रह म्हणतो. आणि मून हा स्टुडंट अर्थ भोवती फिरतो, अर्थ हा ग्रह आहे म्हणून स्टुडंट मून हा ग्रह आहे. एक्झॅक्टली राईट. नाव स्टुडंट व्हॉट इज द क्वेश्चन नाव. इफ द फोर्स ऑफ द ग्रॅव्हिटेशन, कोणता फोर्स स्टुडंट, फोर्स ऑफ ग्रॅव्हिटेशन, ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट्स ऑन ऍपल्स. ग्रॅव्हिटेशनल फोर्स कोणावर ऍक्ट होतो स्टुडंट, ऑन दी ऍपल. त्यामुळे तर स्टुडंट ऍपल अर्थ वरती व्हर्टिकली डाऊनवर्ड डायरेक्शनने स्टुडंट फॉलो होतं. फोर्स ऑफ द ग्रॅव्हिटेशन ऍक्ट्स ऑन द ऍपल ऑन द ट्री ऍट अ डिफरंट हाईट फ्रॉम द सरफेस ऑफ द अर्थ. ओके, तर स्टुडंट इथपर्यंत क्वेश्चनचा अर्थ समजून घ्या. काय बघा की जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो ऍक्ट होतो कुठे, ऍपल वरती. कोणत्या ऍपल वरती, वेगळ्या वेगळ्या हाईटच्या. म्हणजे स्टुडंट हे ऍपल जर खाली आहे तर हे ऍपल वरती आहे, अजून याची हाईट वरती आहे. म्हणजे स्टुडंट दीज आर द ऍपल ऍट द डिफरंट हाईट. म्हणजे हे जे काय ऍपल्स आहेत तर स्टुडंट ते डिफरंट हाईट वरती आहेत. म्हणजे डिफरंट हाईट वरती आपला ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करतो. आपला ग्रॅव्हिटेशनल फोर्स डिफरंट हाईट वरती काय करतो स्टुडंट, काम करतो. आणि म्हणून ह्याच विचार करून सर आयझॅक न्यूटनच्या स्टुडंट मनामध्ये विचार आलेला आहे. काय विचार आलाय बघा, की जे काही ऍपल्सचं जे काही ट्री आहे तर त्या ट्रीवरती भरपूर काही ऍपल्स आहेत, कमी जास्त उंचीवरती, कमी जास्त हाईट वरती. तर त्या सर्व ऍपल्सवर ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा काम करतो. तर मग काय पडलाय क्वेश्चन बघा, कॅन इट ऑल्सो ऍक्ट ऑब्जेक्ट ऍट इव्हन ग्रेटर हाईट. म्हणजे त्याच्या मनामध्ये असा प्रश्न पडलाय की अर्थ पासून जे काही ऑब्जेक्ट्स आहेत ते ग्रेटर हाईटला आहेत. म्हणजे स्टुडंट आता हे जे जर ट्री जर आपण कन्सिडर केलं तर हे थोड्या अंतरावरती आहे अर्थ सरफेस पासून. पण स्टुडंट मून जर पाहिलं आपण, टू मच डिस्टन्स बिटवीन, खूप जास्त अंतर आहे स्टुडंट, डिस्टन्स बिटवीन द मून अँड द अर्थ. अर्थ आणि मून मध्ये खूप जास्त अंतर आहे स्टुडंट. तर बघा, तर मून वरती अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स, अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स मून वरती ऍक्ट होत असेल का, असा न्यूटन्सला पडलेला प्रश्न आहे. काय बघा परत प्रश्न, अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स मून वरती काम करत असेल का. म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स अर्थचा हा मूनला स्वतःकडे खेचत असेल का, तर असा प्रश्न न्यूटनला पडलेला आहे. अँड स्टुडंट मच फर्दर अवे फ्रॉम द अर्थ, लाईक फॉर एक्झाम्पल मून. तर स्टुडंट जर मून सारखा दूर अंतरावरचा ऑब्जेक्ट आहे तर त्या ऑब्जेक्ट वरती स्टुडंट अर्थचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करत असेल का, अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा ऍक्ट होत असेल का. जे अर्थ पासून दूर अंतरावरचे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत त्यांच्यावर ग्रॅव्हिटेशनल फोर्स काम करत असेल का, तर स्टुडंट त्याचं उत्तर येस. स्टुडंट येस, द ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट्स ऑन ऑब्जेक्ट ऍट ग्रेटर हाईट अँड द फर्दर अवे फ्रॉम द अर्थ लाईक द मून. तर स्टुडंट बघून घ्या की अर्थचा जो काही ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तर तो जे ग्रेटर हाईट वरती जे काही ऑब्जेक्ट्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा ऍक्ट होतो. तर स्टुडंट येस, त्याचा आन्सर येस. म्हणजे स्टुडंट कशाचा आन्सर येस आहे, की अर्थ पासून जे ग्रेटर हाईट वर असणारे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत की त्या ऑब्जेक्ट्स वर स्टुडंट अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा ऍक्ट होतो का, तर त्याचा आन्सर आहे स्टुडंट येस, की हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे तो ग्रेटर हाईट वरचे जे काही ऑब्जेक्ट्स आहेत त्यांच्यावर देखील स्टुडंट ऍक्ट होतो. म्हणजे फॉर एक्झाम्पल
स्टुडंट मून हा खूप ग्रेटर हाईट वरती आहे, तर मून वरती सुद्धा अर्थचा ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा ऍक्ट होतो.